हॅलो मंडळी, कसे आहात? माझ्या आधीच्या रेसिपी तर तुम्ही बघितल्या असतील. आज अजून परत मी दुसरी रेसिपी घेऊन आली आहे, नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आणि बघा, ही हॉटेल स्टाईल पनीर दो प्याजाची रेसिपी इतकी छान बनते आणि खूप सोपी पद्धतीने बनवली गेलेली आहे. काही जास्त मसाल्याचं वाटण न करता ही रेसिपी बनवलेली आहे. तर माझ्या ह्या रेसिपीला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप काय केलं आहे ते माहिती पडेल. ठीक आहे. आणि याचं इन्ग्रेडियंट्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे, ते पण चेक करा. बघा, पहिले आपण पनीर घेतलेले आहेत. तर हे पनीर आपण कट करून घेतलेत आणि सगळ्या पनीरला आपण कपड्याच्या साहाय्याने, कॉटन कपडा घ्या किंवा टिश्यू पेपर वापरू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर असेल. त्यांनी याच्यातलं पाणी पिळून काढलेलं आहे. पाणी थोडंसं ओलसरपणा असतो त्याला, त्यामुळे पूर्ण पाणी पिळून काढा. हे पाणी पिळून काढण्याचं कारण असं इथे की जेव्हा पण तुम्ही मग याच्यानंतर आपण पनीर फ्राय करणार आहोत, तर पनीर फ्राय करताना तुम्हाला ते चिकटणार नाही. बरेचदा तुम्ही बघता की पनीर चिकटतं ना, तर ते एक तर शिळं पनीर असलं तर चिटकतं आणि पनीरला जर पाण्याचा थोडासा हे राहिला की चिटकतं. तर याला आता तेलामध्ये वगैरे. तर इथे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे मोठे मोठे फक्त 4 भाग करून घेतलेले आहेत आणि त्याचे एक एक कांद्याचं सुटसुटीत आपण केलेलं आहे इथे. असं पूर्ण कांद्याचं करून घ्या. आणि मी जेव्हा कधी तुम्हाला माझी रेसिपी दाखवते, तर तुम्ही बघितलं असेल की मी स्टार्टिंगला काय काय करायचं, काय प्रोसिजर आहे. म्हणजे मी एक असं नाही दाखवत की आधी हे तर फोडणी वेगळी तर हे वेगळी नाही. मी आधी सगळी तयारी तुम्हाला करून घ्यायला सांगते. तयारी करून घेतलं तर काय होतं ना, की सोपं पडतं जरा. नंतर आपल्याला फोडणीचाच प्रकार राहतो आणि सगळ्या गोष्टी इन्ग्रेडियंट रेडी करून घेतलं की सोपं पडतं. जास्त अवघड जात नाही की काय फॉलो करायचं आहे. त्यामुळे ना, इन्ग्रेडियंट आधी रेडी करून घ्यायला सांगते मी. प्रत्येकदा माझ्या रेसिपीत तुम्ही बघितलं असेल, मी सगळ्यात आधी माझे इन्ग्रेडियंटच तुम्हाला दाखवते आणि सांगते. बघा, एक कांदा सुटसुटीत करून घेतला आहे. 2 कांदे घेतलेत, ते बारीक चिरून घेतलेत. हे आपल्याला मसाल्यासाठी लागतील 2 कांदे. आणि हा जो कांदा आहे, तर ऑब्व्हियसली पनीर दो प्याजा आहे, तर तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे पण खाल्ली असती पनीर दो प्याजाची भाजी. तर तिथे बघा, कांदा त्यामध्ये मोठा आपण बघतो. दो प्याजाचाच अर्थ हा तो आहे की आपण मोठा कांदा त्यामध्ये टाकतो. 2 टोमॅटो घेतलेत, ते पण बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि मिरची घेतल्यात 2. तुमच्या चवीनुसार, तुम्हाला तिखट किती हवं आहे तशानुसार तुम्ही मिरची घ्या. ठीक आहे. एक जरी घेतली तरी चालेल. तर याला पण आपण मोठं चिरून घेतो आहे, बारीक चिरत नाही. तर आता बारीक यासाठी आपण चिरत नाही आहे तिथे की जेव्हा आपण खूप बारीक मिरची चिरतो तर ती घासायला लागली की ती मग तिखट लागतं जास्त. आपण म्हणतो की ही भाजी जास्त तिखट झाली आहे किंवा जास्त तिखट वाटते आहे. तर कधी मिरचीचा चिरण्याचा किंवा कांदा टोमॅटो जे काही तुम्ही कप करत आहे, त्याचा पण परिणाम भाजीवरती होतो. आता बघा, पुढची स्टेप काय करतो आहे आपण. एक कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेलामध्ये जे आपण सुकवून घेतलेले पनीर होते, ते आपण हे तेलामध्ये टाकतो आहे. शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय पण करू शकता, जसं तुम्हाला वाटेल. शॅलो फ्राय करून घेतलेत मी, डीप फ्राय केलेले नाही. जास्त तेलाचा वापर नको करायला म्हणून तुम्ही डीप फ्राय करू शकता. तर हे सगळे पनीर आपण काय करूयात, छान शॅलो फ्राय करून घ्यायचे. आणि हे बघा, असं एक पनीर आपण इथे काढून घेतलं आहे. तुम्ही बघत असाल, हे जे साईडला मी घेतलं आहे, यामध्ये मी पनीरचे तुकडे टाकतेत पाणी. तर काय करायचं आहे, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्या कोमट पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि त्या पाण्यामध्ये आपण पनीर घालणार आहोत. हे कशासाठी, याच्यामुळे पनीरला एक मिठाची चव येऊन जाईल. तुमची भाजी फोडणी तोपर्यंत ते पनीर त्या पाण्यात मुरतील. दुसरा फायदा हा की जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये पनीर घालता असं आणि भिजवून ठेवता, त्यामुळे पनीर जे आहे हे कडक होत नाही, सॉफ्ट राहतात. कारण की तुम्ही घेतले तळून, तर त्याला वरून क्रिस्पीनेस आलेला आहे तळल्यामुळे. तो तळलेला क्रिस्पीनेस थोडा कमी करण्यासाठी आपण याला पाण्यात घालून ठेवतो. सॉफ्टनेस राहतं भाजीला. आपण असं चुई जो म्हणतो ना, जसं खूप तुटत नाही वगैरे असं पनीर होतं, तसं यामुळे होत नाही. तर ही टिप फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला असं सॉफ्ट पनीर भेटेल इथे. ठीक. त्यामुळे आता बघा, एका कढईत परत त्याच कढईत आपण तेल घेतलं. उरलेलं तेल तेच वापरलं तरी चालेल. याच्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेतलेले आहेत.
खडे मसाले एक तेजपान घेतलं होतं, एक मोठी विलायची घेतली, 2 छोटी विलायची घेतली, थोडीशी लवंग 2 ते 3 मिरी दाणे आणि एक फूल वापरलेलं आहे, दगडफूल किंवा तुम्ही जे काही याला तुमच्या साईडला म्हणत असेल ते एक फूल वापरून घेतलं आहे, चक्री फूल पण म्हणतात त्याला. आता बघा त्याला होऊ दिलं थोडंसं आणि कांदा घातला आहे. आता सगळी जी प्रोसिजर आहे ना ती आपली इथेच आहे. सगळं आपलं जे काही मसाला बनणे आहे तो ह्या स्टेपमध्येच बनणे आहे. बाकी दुसरं आपण कुठलेही मसाला वाटण वगैरे असं याच्यात करत नाही आहोत. ह्या कांदे आणि टोमॅटोचीच आपण इथे प्युरी. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त वेळ कसा मसाला परतून घेतला आहे हे जास्त वेळ दाखवलेला आहे यामध्ये. तर बघून घ्या. त्याच्यानंतर आपण मिरची घातली आहे आणि जे आपण टोमॅटो चिरून ठेवले होते बारीक ते. फक्त इतकं की हा मसाला जितका जास्त असं पूर्ण वाफवून घ्या, पूर्ण शिजवून घ्या, पूर्ण असा बारीक होस तरी शिजवून घ्या. ठीक आहे. पाणी घालून किंवा जसं तुम्हाला शिजवता येईल. मी पाणी न घालता वाफेवरती माझी जी कुकिंग आहे ही स्लो कुकिंग आहे. मी जे काही कुकिंग दाखवते तुम्हाला ही स्लो कुकिंगच दाखवते. आणि तुम्ही प्रत्येक वेळा बघत असाल मी टमाटे कांदा घातला की जितकं मीठ भाजीला लागतं तितकं घालून घेते. त्याने काय होतं टमाटे आणि कांदा जो आहे तो छान शिजला जातो, छान त्याच्यात नरम पडला जातो. त्यामुळे मी टमाटे कांदे सोबत मीठ घालते दरवेळेसच. पण प्रत्येक भाजीची टिप्स ही नाही आहे. काही भाजींचा प्रकार वेगळा असतो, प्रत्येक भाजीला करायची पद्धत वेगळी असते. त्यामुळे जसं जी पद्धत आहे, मला जितकं नॉलेज आहे मी तितकं यामध्ये तुम्हाला सांगत जाणार की ह्या भाजीला कसं शिजवायला पाहिजे, कसं नाही शिजवायला पाहिजे. बघा, तर ही सगळी जी कुकिंग आहे ती मोस्टली लो फ्लेम कुकिंग आहे. स्लो कुकिंग ज्याला म्हणतो आपण ते आहे. स्लो कुकिंगने काय होतं ना की तुमचं जे काही तुमच्या इन्ग्रेडियंट तुम्ही जे वापरता आहेत त्या सगळ्या इन्ग्रेडियंटची चव जी आहे ते तुमची तिथेच धरून बांधून राहिलेली असते. ती उडून जात नाही किंवा आपण म्हणतो ना चव कमी झाली आहे त्या एका इन्ग्रेडियंटची, तर ती होणार नाही. म्हणून आपण स्लो कुकिंग करतो इथे. बघा, आता हे छान बारीक टोमॅटो आणि हे छान आपण शिजवून घेतलं होतं. मीठ वगैरे घालून घेतलं आहे. याच्यात थोडं पाणी घातलं मी अजून शिजवण्याकरिता. थोडी अजून एक वाफ येऊ देईल तोपर्यंत एक दुसरं इन्ग्रेडियंट तयार करून घेऊयात. एका भांड्यामध्ये दही घेतलं आहे, जितकं हवं तितकं, जितकी क्वांटिटीमध्ये तुम्ही वापरतात. मी पावभर पनीर वापरलं होते इथे. तर पावभर पनीरला मी साधारणतः 1 कप दही घेतलेलं आहे. त्याच अंदाजाने तुम्ही पण घेऊ शकता, पुरेसं असेल. ठीक आहे. आता ह्या दह्यामध्ये आपण घालणार आहे थोडं मीठ चवीनुसार. कारण की आपण मसाल्यामध्ये जो आपण कांदा टोमॅटोचा मसाला केला आहे त्यामध्ये कुठलेही मसाले डायरेक्ट घालत नाही आहोत. त्यामुळे इथे घालून घेणार आहोत सगळे, जितकं हवं असेल तितकं. तर मीठ घालून घेतलं आहे. ऑलरेडी थोडंसं पनीरला मीठ आहे, त्यामुळे तुम्हाला ग्रेव्हीला जितकं हवं आहे तितकंच घाला. थोडंसं हळद घातली आहे, अर्धा चम्मच, आणि 2 चमचे तिखट, जितकं तिखट आम्ही खातो आहे तितकं त्यानुसार. ठीक आहे. गरम मसाला यामध्ये वापरू शकता तुम्ही. थोडासा गरम मसाला पण घालू शकता. तुमच्याकडे चिकन मसाला किंवा असं हे असेल तो पण मसाला घालू शकता. थोडं पाणी टाकून परत त्याला ब्लेंड करून घेतलं आहे. आता बघा, हा मसाला आपला झालेला आहे कांदा टोमॅटोचा, आणि त्याला छान एक त्याचा स्मेल पण येईल, त्याला छान असा सुगंध येईल आपल्या खडे मसाल्यांचा, कारण की आपण स्लो कुकिंग केली आहे. त्यामध्ये ही जी प्युरी आहे ही पूर्ण ॲड करूयात त्यामध्ये. आणि ऑब्व्हियसली हे आता दही आहे, दही फुटल्यासारखं होतं. आपण जेव्हाही दही थंड याच्यातून गरम याच्यात टाकतो तर ते फुटतं. तर याला चालवत राहा, जेणेकरून दही तुमचं फुटणार नाही. थोडं शिजतपर्यंत त्याला चालवा, जेणेकरून हे फुटणार नाही. मी त्याला वाफ पण दिलेली, दही माझं फुटलेलं नाही आहे. ठीक आहे. बघा, त्याला तेल सुटलं आहे छान, आणि भांडं जे होतं त्याला विसळून थोडं पाणी पण घालून घेतलं की अजून थोडंसं शिजण्याकरिता. ठीक आहे. जितकं जास्त होईल तितकं छान आधी दही फेटून घ्या, जेणेकरून तुमचं फुटण्याचं जे चान्सेस असेल थोडा कमी होऊन जाईल, आणि पाणी घालून फेटून घ्या. इथे वाफ देऊयात आणि चालवत त्याला शिजवून घेऊयात. बघा कसं शिजलं छान, तेल आलं वरती. आता याच्यात आपण जे पनीर पाण्यामध्ये ठेवले होते गरम पाण्यामध्ये, त्याला पाणी छान पिळून घ्यायचं आणि मग ते आपण डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. बघा, असे पिळून घेतले, डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये याला सोडून घे, जेणेकरून आता पनीरला थोडीशी भाजीची चव त्यामध्ये जायला हवी म्हणून.
त्याच्यामध्ये थोडंसं आपण त्याच्यामध्ये आता आपण पनीर घालून घेतलं. याला होऊ द्या थोडंसं, तोपर्यंत आपण दुसरी एक स्टेप करून घेऊयात. याला झाकण ठेवून होऊ द्या. चला तर दुसऱ्या स्टेपकडे वळू. आता इथे एक परत दुसरी कढई घेतली आहे, ज्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं तेल. आता आपण जे मोठा कांदा घेतला होता तो इथे घातलेला आहे. तो आपण थोडासा शॅलो फ्राय करून घेऊयात. मी डायरेक्ट भाजीत यासाठी नाही घातला, कारण की तो जास्त मला असा जसंच्या तसं जसं कांदा असतो तसं नको व्हायला होता. थोडासा शिजलेला पाहिजे होता, त्यामुळे आपण त्या ग्रेव्हीत त्याला शिजवू शकत नाही. त्यामुळे मी सेपरेटली थोडंसं परतवून घेतलेलं त्याला. तुम्ही पण परतवून घेऊ शकता आणि चव छान येते. त्याच्यासोबत मी 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यांनी चव खरं तर येणार नाही त्या मिरच्यांनी एवढी, पण एक दिसायला छान दिसेल म्हणून मी घातलेल्या आहेत मिरच्या. त्याच्यामध्ये तुम्ही त्या कांद्यामध्ये थोडं मीठ घालू शकता, जर तुम्हाला कांद्याला थोडासा मिठाचा चव हवा असेल तर. अदरवाईज आपल्या मसाल्याला मीठ आहेच, तर काही नाही जरी टाकलं तरी चालेल. आणि ब्लॅक पेपर पण टाकू शकता जर तुम्हाला कांद्याला परत चव हवी असेल तर. ठीक आहे. बघा तो झालेला कांदा जो होता आपण परतवलेला, तो डायरेक्टली आपल्या जे आपण पनीर जे ठेवलं होतं त्यामध्ये त्याला घालून घेतलं. आता याला पण थोडंसं एक वाफ येऊ देऊया, जेणेकरून कांद्याला पण तो मसाला बाइंड व्हायला हवा. म्हणजे सगळे माझे मसाले आपण केलेले आहेत ते पूर्ण त्यामध्ये एकत्रित होऊन छान त्याचा एक जो सुवास असतो, त्याचा एक छान फ्रॅग्रन्स असते मसाल्याचा, तो यायला हवा पाहिजे. बघा छान शिजलं आहे, छान तेल पण दिसतं आहे साईडला कडेला. छान आपण कोथिंबीर यामध्ये चिरून बारीक करून घातलेली. खरं तर मला प्रत्येकदा बोलताना सांबार हे येतं म्हणून मी इथे टाकते नेहमी, कारण की आमच्या साईडला सांबारच आम्ही म्हणतो. त्यामुळे बघा छान अशी चविष्ट भाजी आपली तयार झाली आहे आणि हा मेनू पण तयार झालेला आहे. तर असा सर्व करा तुम्ही. तुमच्याकडे पण बनवून बघा आणि नक्की कळवा. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.